नमस्कार. कुकिंग विथ डिंपल ह्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी अजून एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, जी पूर्णपणे हेल्दी आहे आणि लहान मुलांना तर अतिशय आवडणारी आहे. तर आजची रेसिपी आहे पिझ्झा पराठा. पिझ्झा पराठा हा मी जो बनवलेला आहे तो अगदी हेल्दी आहे. त्यात मैद्याचा अजिबातही वापर केलेला नाहीये आणि 2 मिनिटात तयार होणारा पिझ्झा पराठा आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी जी दाखवलेली आहे आज पिझ्झा पराठ्याची ती जर आवडली तर नक्कीच व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बघणार आहोत पिझ्झा पराठा कसा बनवायचा. तर त्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण बघूया. चपाती, बटर, कोरडी खायची चटणी, टोमॅटो सॉस आणि चीज. पिझ्झा पराठा कसा बनवायचा ते आपण बघूया. आता सगळ्यात पहिले काय करायचं, चपाती अशी एका प्लेटमध्ये घेऊन घ्यायची. त्यानंतर त्यावर सॉस टाकून ते पूर्ण चपातीवरती स्प्रेड करून घ्यायचं. सॉस पूर्ण चपातीला लावून घ्यायचा आहे. आता सॉस पूर्णपणे स्प्रेड केल्यानंतर त्यावर चीज असं खिसणीने खिसून घ्यायचं आहे. संपूर्ण चपातीवरती तुम्हाला आवडेल तेवढे चीज तुम्ही टाकायचं आहे. चीज असं टाकून झाल्यानंतर आपण जी खायची कोरडी चटणी घेतलेली होती ती वरून टाकायची आहे. तुमच्याकडे जर ओरेगॅनो, चिली फ्लेक्स असं असलं तर तुम्ही तेही टाकू शकता. कोरडी चटणी टाकून झाल्यानंतर तवा असा एक गरम करायला ठेवायचा आहे. आपला तवा गरम झाल्यानंतर त्यावर थोडंसं बटर टाकायचं आहे. बटर पूर्ण तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे आणि जो आपण पराठा तयार केलेला होता तो त्यावर ठेवायचा आहे. आणि 2 मिनिटं झाकण ठेवून हा पराठा क्रिस्पी होऊ द्यायचा आहे. हे बघा, झाकण ठेवून 2 मिनिटं झालेले आहे. चीज पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता 2 मिनिटं आपल्याला असाच तो क्रिस्पी होऊ द्यायचा आहे. 2 मिनिटं झालेले आहेत आणि आपला आता पिझ्झा पराठाही रेडी झालेला आहे. तो एका असा फ्लॅट सरफेसवरती काढून घ्यायचा आहे. लहान मुलांसाठी मैद्याचा पिझ्झा खाण्यापेक्षा हा बेस्ट. लहान मुलांसाठी मैद्याचा पिझ्झा खाण्यापेक्षा हा पिझ्झा कधीही बेस्ट, नाही का? आणि मुलांना चपाती खायला असाही कंटाळा येतो. त्यापेक्षा त्यावर चीज, सॉस असं लावून दिल्यानंतर मुलं आवडीने खातात. तर रेडी झाला आहे आपला पराठा पिझ्झा.